विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नाखवा दादा ही कविता शिकणार. या कवितेचा अर्थ काय आहे तो आपण आधी समजून घेऊया. तर कवितेच्या पहिल्या चार ओळी आहेत. नाखवा दादा खाडी पल्ल्याड न्याल काय, खाडी पल्ल्याड या वेळी सोन्या तुझे काम काय. तर ह्याच्यामध्ये एक लहान मुलगा असतो आणि तो त्या नावाडीला म्हणतोय की मला खाडी पल्ल्याड. खाडी पल्ल्याड म्हणजे खाडीच्या पलीकडे, नवीन शब्द आहे बघ. खाडी पल्ल्याड म्हणजे खाडीच्या पलीकडे मला घेऊन जाल का. तर तो नावाडी म्हणतो की ह्या वेळी खाडीच्या पलीकडे तुझे काय काम आहे. पुढचं कडवं बघा. खाडी पल्ल्याड उंच डोंगर, डोंगरावर हिरवे रान, सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल किती छान छान. खाडीच्या पलीकडे उंच डोंगर आहे आणि त्या डोंगरावर हिरवगार रान आहे आणि जेव्हा सकाळचं कोवळं ऊन त्या ठिकाणी पडतं तेव्हा ते रान अतिशय सुंदर दिसत. हिरव्या राणी शुभ्र ससे, सशांचे डोळे लाल लाल, त्यांना पाहून रागाने गुंजा आपले फुगवीत गाल. त्या हिरव्या रानामध्ये सशे सुद्धा आहेत, अतिशय पांढरे शुभ्र आहेत, त्या सशांचे डोळे लाल लाल आहेत आणि ते सशे पाहिल्यानंतर गुंजा. आता गुंजा म्हणजे काय? गुंजा हे बी आहे. गुंजा एक बी आहे, ती काळसर आणि लालसर रंगाची असते आणि म्हणून म्हटलेलं आहे की जेव्हा सशे दिसतात तेव्हा त्यांना बघून रागाने गुंजा आपले गाल फुगवीत असत. फुला फुलात फुलपाखरे, फुलपाखरांचे सोनेरी रंग, उन्हात त्यांच्या संगे नाती, पक्षी आपले फुलवून अंग. फुला फुलामध्ये रानात फुलं सुद्धा आहेत, त्या फुला फुलांमध्ये फुलपाखरे आहेत आणि ते फुलपाखरे कसे आहेत तर त्या फुलपाखरांचा रंग सोनेरी आहे आणि त्या फुलपाखरांसोबत पक्षी सुद्धा त्या ठिकाणी आहे. पाना पानात दवबिंदू, दवबिंदूंचे हिरे लाख, रानात जी पानं आहेत त्या पानावर दवबिंदू पडलेले आहेत आणि त्या दवबिंदूंमध्ये जे पाणी आहे ते पाणी हिऱ्यांसारखं दिसत आहे, चमकत आहे. तर कशामुळे? सकाळच्या कोवळ्या उन्हामुळे त्या ठिकाणी जे दवबिंदू आहेत ते हिऱ्यांसारखे दिसत आहेत आणि दवबिंदू किती आहेत तर भरपूर आहेत, लाख आहेत, भरपूर आहेत. कोवळ्या उन्हात झगमगती आभाळाचे निळे पाख, आणि त्या कोवळ्या उन्हामध्ये आभाळ अतिशय निळेशार दिसत आहे. या ठिकाणी नवीन शब्द आलेला आहे पाख. पाख म्हणजे पंख. तर आभाळात रंगीत ढग, ढगांमागे इंद्र कमान. तुम्ही इंद्रधनुष्य बघितलाय की नाही? इंद्रधनुष्यामध्ये सात रंग असतात आणि किती सुंदर दिसतो. त्या इंद्रधनुष्याचा आकार हा कमानी सारखा असतो. जशी कमान दिसते अर्धगोल, त्याप्रमाणे इंद्रधनुचा आकार असतो आणि त्या कमानीवर मला झोके घ्यायचे आहेत, मला म्हणजे त्या मुलाला झोके घ्यायचे आहेत आणि तिथून त्याला ते खाडीची शान बघायची आहे. सुंदर असं खाडीचं दृश्य त्या मुलाला झोके घेता घेता बघायचं आहे. नाखवा दादा, नाखवा दादा खाडी पल्ल्याड न्याल काय, सोन सड्या कवडशा न नेऊन चालेल काय. तो मुलगा पुन्हा विनवित आहे की दादा मला तुम्ही खाडीच्या पलीकडे न्याल काय. तो नावाडी म्हणतो की सोन सड्या म्हणजे सोन्या कवडशा. आता कवडशा हा नवीन शब्द आहे. कवडशा, कवडसा म्हणजे काय? तर कवडसा म्हणजे छोट्या जागेतून येणारा सूर्यप्रकाश. उदाहरणार्थ आपल्या खिडकीतून, खिडकीचा थोडासा आपण खिडकी जर उघडली तर त्याच्यामधून आतमध्ये जो सूर्यप्रकाश येतो त्याला आपण कवडसा असे म्हणतो. तर बघा, सोन सड्या कवडशा न नेऊन चालेल काय. अरे माझ्या सोन्या, अरे माझ्या लाडक्या, तुला नक्कीच मी खाडीच्या पलीकडे घेऊन जाणार आहे. कारण काय? एवढं निसर्ग सौंदर्य जर त्या ठिकाणी आहे आणि ते जर तुला बघायला आवडेल तर मी तुला नक्कीच घेऊन जाणार. शेवटचं कडवं बघा बालमित्रांनो. नाखवा दादा, नाखवा दादा खाडी पल्ल्याड नेण्यासाठी काय घ्याल. तुमच्या होडीमध्ये बसून मला खाडीच्या पलीकडे जायचं आहे, मग तुम्ही काय घ्याल, म्हणजे किती रुपये तुम्ही घ्याल. तर बघा अतिशय सुंदर उत्तर.
त्या नावाडीने लिहिलेलं आहे. काही नको सोन्या मला पापीसाठी गुबरेगा, मला काही नको, मला पैसा अडका काही नको, फक्त मला तुझी एक पापी घ्यायची आहे. तुझे गाल कसे आहेत, गुबरे गुबरे आहेत, आणि त्या गुबऱ्या गालांची मला एकदा पापी घ्यायची आहे. ठीक आहे बालमित्रांनो, तर अशा पद्धतीने ही कविता आहे नाकवा दादा नाकवा दादा, आणि त्या कवितेचा अर्थ आपण लक्षात घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये हे जे कठीण शब्द आहेत किंवा तुमच्यासाठी नवीन शब्द आहेत, खाडी पल्ल्याड, गुंजा, पाक, कवळसा, त्याच्यानंतर शुभ्र, हा पण एक शब्द आलेला होता बघा, शुभ्र, शुभ्र म्हणजे पांढरे. तर हे नवीन शब्द आपण लक्षात ठेवायचे आहेत, आणि त्या नवीन शब्दांचा अर्थ सुद्धा आपल्याला लक्षात आला पाहिजे. ठीक आहे,